स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर एक व्यक्तिमत्व जे देशप्रेमासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे। त्यांच्या केलेल्या त्यांनी असीम त्यागाची तुलना कशाशी होऊ शकत नाही। अशा वीर विनायक दामोदर सावरकरांचं वर्णन या कवितेमध्ये आपल्यासमोर सादर करतोय। कवितेचं नाव आहे वीर विनायक। मातृभूमीच्या प्रेमाचा तो यज्ञ पेटला होता, मातृभूमीच्या प्रेमाचा तो यज्ञ पेटला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता। मातृभूमीच्या प्रेमाचा तो यज्ञ पेटला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता। स्वातंत्र्याची स्वप्ने होती बालमनावर गारुड, स्वातंत्र्याची स्वप्ने होती बालमनावर गारुड, परवशतेचा पाश सोडविन असा ध्यास आरूढ। चाफेकरांच्या आहुतीचा त्याने वसा घेतला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता। मातृभूमीच्या प्रेमासाठी अवघे तारुण्यच अर्पिले, मातृभूमीच्या प्रेमासाठी अवघे तारुण्यच अर्पिले, कठोर कारावासाचे जहर त्याने सहज पचविले। अंदमानी काळोखात मुक्ततेचा त्याने किरण पाहिला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता। वीरतेच्या निग्रहाचा मार्सेलिस जणू होता साक्षीदार, वीरतेच्या निग्रहाचा मार्सेलिस जणू होता साक्षीदार, अतुलनीय त्या क्षणांचा होता तो भाग्यवंत भागीदार। युगपुरुषाच्या पराक्रमाने किनारा जणू गोठला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता। कुटुंबच झाले धगधगते अग्निकुंड देशासाठी, कुटुंबच झाले धगधगते अग्निकुंड देशासाठी, संसाराची समिदा वाहिली त्याने स्वातंत्र्यासाठी। पारतंत्र्याच्या बेडीत परिवार व्याकुळ झाला होता, मातृभूमीच्या प्रेमाचा तो यज्ञ पेटला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता, वीर विनायक नावाचा तो सूर्य जन्मला होता। धन्यवाद।